संत्र्याच्या सालीचा स्किनसाठी वापर कसा करतात? संत्रा साल पावडर स्किनवर कशी वापरायची हे तुम्हाला माहित आहे का? नसेल माहित तर मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. आजचा आपला विषय आहे संत्र्याची साल स्किनवर आणि आपल्या स्किन केअर रूटीनमध्ये कशी वापरायची, कशी यूज करायची त्याबद्दल. ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हाय हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल आणि तुम्ही पाहताय लोकमत सखी. तर आपल्या सर्वांनाच माहित आहे की त्वचेसाठी फळं फार आवश्यक असतात, पण तुम्हाला माहित आहे का सर्व फळांपैकी संत्र त्वचेसाठी जास्त फायदेशीर ठरतं. हो, यामध्ये व्हिटॅमिन सी आणि फायबर मुबलक प्रमाणात आढळतं, जे त्वचेसाठी खूप महत्त्वाचं असतं. संत्र्यासोबतच संत्र्याची साल ही त्वचेसाठी तितकीच फायदेशीर असते. संत्र्याच्या सालीमध्ये फॉलिक ॲसिड मुबलक प्रमाणात आढळतं, त्याचप्रमाणे व्हिटॅमिन आणि खनिज यात आढळून येतात. ही सर्व तत्व त्वचेसाठी, स्किनसाठी खूप फायदेशीर ठरतात. बाजारातही संत्र्यापासून तयार करण्यात आलेली अनेक उत्पादनं, प्रॉडक्ट्स अलीकडे मिळतात, पण तुम्ही घरच्या घरी हे फेस पॅक तयार करू शकता. याचा वापर करण्यासाठी, संत्र्याच्या सालींचा वापर करण्यासाठी या साल तुम्हाला आधी सुकून घ्यायच्या आहेत, त्यानंतर त्यांची बारीक पावडर करून डब्यामध्ये बंद करून ठेवायची आहे. याशिवाय मार्केटमध्ये आता संत्र्याच्या सालीचे रेडीमेड पॅकेट सुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. चला तर मग जाणून घेऊया संत्र्याचे स्किनसाठीचे होणारे फायदे. त्वचा उजळते, पिंपल्स आणि त्याचे डाग जर तुमच्या स्किनवर राहिले असतील तर ते कमी होतात आणि लवकर कमी होतात. तुमची स्किन कायम तरुण दिसते. ओपन पोर्सचा त्रास हा कमी होतो. त्वचा चमकते. आता आपण पाहूया संत्र्याच्या सालीचा उपयोग करून त्यापासून झटपट फेस पॅक कसे तयार करायचे. नंबर 1, संत्र्याची साल, मध आणि लिंबू याचा फेस पॅक. जर तुमची त्वचा टॅन आणि रुक्ष झाली असेल तर तुम्ही हा फेस पॅक नक्कीच ट्राय करू शकता. संत्र्याच्या सालींचा उपयोग करून तुम्हाला त्याचे फायदे नक्कीच मिळवता येतील. हा फेस पॅक तयार करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एका भांड्यात साधारण 2 चमचे संत्र्याच्या सालीचं पावडर तुम्ही घ्यायचंय. साधारण अर्ध्याहून कमी लिंबाचा रस तुम्ही त्यामध्ये ॲड करायचं आहे. बऱ्याच जणांना लिंबू स्किनवर सूट होत नसेल तर तुम्ही ते नाही यूज केलं तरीही चालेल. आणि यात 1 चमचा मध घेऊन ते नीट मिक्स करून घ्यायचं आहे. फेस पॅक सारखं मिश्रण तयार करण्यासाठी त्यात योग्य प्रमाणात तुम्हाला पाणी घालायचं आहे. तयार फेस पॅक चेहरा आणि मानेवर लावा. साधारण 15 ते 20 मिनिटं ठेवून थंड पाण्याने नंतर चेहरा तुम्ही धुवून घ्या. तुम्हाला फेस पॅक काढल्यावर नक्कीच फ्रेश वाटेल. चेहरा कोरडा करून तुमचे आवडते मॉइश्चरायझर तुम्ही लावायला विसरायचं नाहीये. वीकली 2 वेळा तुम्ही हा पॅक यूज करू शकता. नंबर 2, संत्र्याची साल आणि हळद ह्याचा फेस पॅक. या फेस पॅकसाठी तुम्हाला काय लागणार आहे तर 1 मोठा चमचा संत्र्याच्या सालीचा पावडर आणि त्यामध्ये साधारण अर्धा चमचा हळद हे तुम्हाला मिक्स करून यामध्ये तुम्ही दूध ॲड करू शकता किंवा पाणी असं काहीही घालू शकता. पण जर तुमची त्वचा तेलकट असेल तर दूध घालू नका. नुसतं पाणी यूज केलं किंवा गुलाब पाणी ॲड केलं ना तरीही चालेल. तयार फेस पॅक चेहऱ्याला लावून साधारण 15 ते 20 मिनिटं तसंच ठेवा. काढताना चेहरा थोडा स्क्रब करतो त्या पद्धतीने ते करा. थंड पाण्याने नंतर चेहरा धुवून घ्या. वीकली 2 वेळा तुम्ही हा पॅक यूज करू शकता. नंबर 3, संत्र्याची साल आणि मुलतानी माती ह्याचा फेस पॅक. यासाठी काय लागणार आहे तर 1 चमचा मुलतानी माती आणि त्यात 1 चमचा संत्र्याच्या सालीची पावडर एवढंच तुम्हाला लागणार आहे. त्यामध्ये पाणी घालून फेस पॅक तुम्ही हा तयार करा. तयार फेस पॅक 10 ते 15 मिनिटं चेहऱ्यावर राहू द्या. नंतर थंड किंवा कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या. याने चेहऱ्यावरील जे डाग आहेत, काळे डाग आणि पिंपल्स लवकर दूर होण्यासाठी मदत मिळते. नंबर 4, संत्र्याची साल, टोमॅटो आणि मध याचा फेस पॅक. यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर एका भांड्यात संत्र्याच्या सालीची पावडर साधारण 1 चमचावर घेतली तरीही चालेल. यात 1 टोमॅटोचा रस तुम्हाला ॲड करायचा आहे आणि मग त्यात अर्धा चमचा मध मिक्स करायचं आहे. मिश्रण एकजीव करून तयार फेस पॅक चेहऱ्याला लावा. चेहरा धुतल्यानंतर तुम्हाला तुमचा चेहरा फ्रेश जाणवेल. डल चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो हवा असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 5, संत्र्याची साल आणि ॲलोवेराचा फेस पॅक. यासाठी संत्र्याच्या सालीची पावडर 1 चमचा आणि ॲलोवेरा जेल 1 चमचा असं घालून तुम्हाला घट्टसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आवश्यक असेल तर पाणी घाला. जर खूप जास्त पेस्ट अशी जाड तुम्हाला जाणवत असेल तर त्यामध्ये गुलाब पाणी ॲड करा. तयार फेस पॅक चेहऱ्याला लावा आणि मानेला सुद्धा लावा. फेस पॅक सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही धुवू शकता. चेहरा सुकून घ्या आणि मग त्याच्यावरती मॉइश्चरायझर लावा. वीकली 2 वेळा तुम्ही हा उपाय नक्कीच ट्राय करू शकता. नंबर 6, संत्र्याची साल याचा फेस पॅक.
यासाठी तुम्हाला जास्त काहीच मेहनत घ्यावी लागणार नाहीये. हो, कारण यासाठी फक्त संत्रा साल पावडर आणि पाणी या दोनच गोष्टी तुम्हाला इथे लागणार आहेत. संत्र्याच्या सालीची पावडर घेऊन त्यात तुम्हाला पाणी किंवा तर रोज वॉटर, गुलाब पाणी हे ॲड करायचं आहे. मिश्रण थोड्या वेळासाठी तसंच ठेवा आणि मग नंतर ते फेस पॅक म्हणून चेहऱ्यावरती तुम्ही अप्लाय करायचं आहे. फेस पॅक चेहऱ्यावर साधारण 10 मिनिटं तसंच ठेवा आणि मग नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. याने स्किनला बरेच फायदे होतात. तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये किंवा आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तरी संत्र्याची सालाची जी पावडर आहे ती यूज केली पाहिजे तुमच्या स्किनवरती, जर तुम्हाला खूप जास्त ग्लोईंग आणि चमकदार स्किन हवी असेल तर. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. पाहत रहा लोकमत सखी.